नमस्कार, मी सायली मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मालवण स्टाईलने बोंबील पकोडे। बोंबील फ्राय मालवणी पद्धतीने कसे करायचे ही रेसिपी मी मागेच अपलोड केलेली आहे। मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही पाहू शकता। इथे मी नेहमीप्रमाणे बोंबील साफ करून छोटे पीस करून घेतले आहेत। त्यामध्ये टाकले 2 चमचे मीठ। आता मी त्यामध्ये टाकले थोडासा कोकमाचा रस। आता आपण त्यामध्ये टाकतोय कोथिंबीर, आले, लसूण आणि मिरचीची पेस्ट। हे आपण चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित त्या बोंबीलला लावून घेणार आहोत आणि 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत। 10 मिनिटं झाली आहेत। मी आता यामध्ये टाकलाय 1 छोटी वाटी मालवणी मच्छी मसाला। तो सुद्धा प्रथम आपण हाताने मिक्स व्यवस्थित करून घेऊ आणि माशाच्या तुकड्यांना लावून घेऊया। मी आता या ठिकाणी जो आपण भज्यांसाठी बेस करून घेतो बेसनचा तसाच घेतलेला आहे। त्यामध्ये फक्त थोडासा कोकमाचा रस आणि 1 अंड मी ॲड करते आहे आणि अंड आपण व्यवस्थित असं बेसमध्ये फेटून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। यामध्ये तुम्ही खाण्याचा लाल कलरसुद्धा थोडासा ॲड करू शकता, पण मी आता केलेलं नाही आहे। लाल कलर वापरून सुद्धा छान कलर येतो। तेल आपलं व्यवस्थित आता तापलेलंच आहे, तर आपण पकोडे करायला सुरुवात करू। आपण हे छोटे छोटे मी असे पातळ पीस करून घेतलेले आहेत बोंबीलचे आणि ते बेसमध्ये बुडवून कडेने थोडंसं बेस जो जादा झालेला असतो तो थोडासा आपण भांड्यामध्येच काढून घेऊ। त्यामुळे काय होतं, कुरकुरीतपणा येतो। आपल्या घरात फिश तर सर्वांना आवडतातच, बोंबील तर सर्वांच्याच आवडीचे असतात, पण त्याच प्रकारे करून आणि खाऊनसुद्धा मुलांना कंटाळा येतो। तर हे एक वेगळ्या प्रकारे सुद्धा आपण करून देऊ शकतो किंवा जेवणावर तुम्ही स्टार्टर म्हणूनसुद्धा हे देऊ शकता। कढईमध्ये तेलसुद्धा आपल्याला भरपूर असं घ्यायचं नाही आहे। आपण शॅलो फ्राय करतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे, कारण आपल्याला ही भजी कुरकुरीत करायची आहे, जास्त फुगवायची नाही आहे। थोडासा गोल्डन ब्राऊन कलर झाल्यावर आपण ही लगेच पलटायची आहेत। आणखी पलटल्यानंतर 5 मिनटामध्ये ती होतात। एखादं दुसरं चिकटू शकतं एकमेकाला, लगेच ते आपण बाजूला करून घ्यायचे आहेत। मस्त कुरकुरीत अशी पकोडे आपले तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता। फक्त हे पकोडे बोंबीलचे करताना आपण एकच काळजी घ्यायची आहे की आपण जेव्हा हे खायला देणार आहोत किंवा जेवायला बसणार आहोत त्यापूर्वी 10 मिनटं करून घ्या, कारण हे बोंबीलचे पकोडे जे आहेत ते थोड्या वेळानंतर थोडेसे मऊ पडतात। मग कुरकुरीत खायचे असतील तर गरमागरमच खायला पाहिजे। प्रत्येकजण भज्यांच्या बेसमध्ये किंवा पकोड्यांच्या बेसमध्ये वेगवेगळे पदार्थ घालत असतात, तर मी यामध्ये काय काय वापरले याची यादी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तुम्ही पाहू शकता। आपले मस्तपैकी कुरकुरीत असे बोंबीलचे पकोडे तयार झालेले आहेत। तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडतील मला खात्री आहे आणि मोठ्यांनासुद्धा आवडतील। आणि अशाच प्रकारच्या चविष्ट नॉनव्हेज आणि व्हेज रेसिपींसाठी सबस्क्राईब करा आपल्या मालवण स्पेशल या चॅनेलला। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा। भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये। काळजी घ्या। थँक्स फॉर वॉचिंग।